गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. ऐन शेतीच्या हंगामात चिंदर गावात गुरे दगावल्यानं शेतकरी संकटात सापडलाय. पालकमंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार निलेश राणे हे शेतकऱ्यांच्या मदतीला धावून आलेत. भाजपा पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांची भेट घेत त्यांना धीर दिलाय. यानंतर भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर काय म्हणालेत पाहूया. खरं म्हणजे गेले 3-4 दिवस आपल्या चिंदर गावावर म्हणजे जसा कोरोना काळामध्ये जसं एक आपलं संकट होतं तसा चिंदर गावावर एक वेगळं संकट आहे. म्हणजे जनावरांच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी म्हणजे वाडीवाईज जनावरात मृत्यू पडत आहेत. आणि ऐन म्हणजे आपण शेतीचा हंगाम होतो, या हंगामात शेतकरी पूर्णपणे संकटात आहे. आणि अशा वेळी ह्या आलेल्या संकटाला सामोरे जाण्यासाठी आमचे प्रशासकीय यंत्रणा आपल्या पद्धतीने चांगलं काम करत आहेत. आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्याच्या ठिकाणी निवेदन करत, सरपंच आहेत, सगळे जे ते मंडळी त्याच्या ठिकाणी काम करत आहेत. आणि एवढं मोठं संकट साधारण आत्ता आमचं 40-42 अधिकृत 45पर्यंत आहे. तो साधारण तो आकडा वाढू शकेल का आजारी आहे असं आहे. त्याच्या इथे कुठेतरी या लोकांना आज ऐन आपण ज्याला म्हणतो म्हणजे शेतीच्या हंगामात त्यांच्यावर जे संकट होतं, या संकटासाठी आम्ही पालकमंत्री साहेबांची काल स्वतः आम्ही होतो, सरपंच सावंतसाहेब स्वतः आम्ही सगळे आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते प्रमुख आपण पदाधिकारी आपण काल पालकमंत्री साहेबांची भेट घेतली. त्याच्या आदल्या दिवशी माननीय केंद्रीय मंत्री राणे साहेबांना सुद्धा आपण हा विषय सांगितला. त्यांनी प्रशासन यंत्रणेला एक फोन करून अलर्ट केलं. प्रशासन यंत्रणा पूर्णपणे काम करत आहे. काल पालकमंत्री साहेबांना पण आम्ही भेटलो. माननीय निलेश राणे साहेब काही कामानिमित्त बाहेर तेही येतील, त्यांची फोनवर माझी चर्चा आहे. तर त्या निलेश राणे साहेब असं म्हणाले की ह्या सगळ्या याच्यामध्ये आज जो चिंदर गावामध्ये हा जो शेतकऱ्या असणारे संकट आहे, ह्या संकटासाठी ज्या लोकांच्या शेतीचे दिवस चालत अशा शेतीच्या दिवसाला ज्या शेतकऱ्यांचे बैल आज दगावलेले आहेत, मग त्या बैलांना काय करणार, शेतकरी काय करणार. तर ते म्हणाले शेतकऱ्यांना जे शेतकऱ्यांचे बैल दगावले अशा शेतकऱ्यांना तात्काळ पॉवर टिलर काहीतरी उपलब्ध करून द्या. त्याचे जे काय पैसे असतील, त्याचा जो काय मेहनत असेल पॉवर टिलरचा तो आपण देऊ. त्याच्या म्हणजे जे बैल दगावले आहेत त्याच्यानं आणि जे काय येईल ते आपण प्रत्यक्ष भेटू. तुम्ही जे काय शेतकऱ्यांना सहकार्य करते ते करा असं त्यांनी सांगितलं. पालकमंत्री साहेबांनी स्वतःच मला फोन केला एक सकाळी आता 9-9:15 वाजता. काल आम्ही भेटल्यानंतर पालकमंत्री साहेब स्वतः माझ्याशी बोलले. पालकमंत्री साहेब म्हणाले की आपण ह्या चिंदर गावाच्या पूर्णपणे पाठीशी आहोत. प्रशासन यंत्रणा प्रशासकीय पातळीवर ज्या काही गोष्टी आहेत त्याला लिगली प्रोसिजर येते, मग तो पंचनामा, त्याचे पोस्टमॉर्टम, ह्या सगळ्या गोष्टी येतील. प्रशासनाकडून मदत मिळेल की ते त्या दृष्टीने प्रयत्न करतात. परंतु पालकमंत्री साहेब स्वतः जिल्हाध्यक्ष मान्य राजन तेली साहेब हे 4 वाजता या चिंदर गावामध्ये येत आहेत. आणि पालकमंत्री साहेबांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला जे काही देता येईल म्हणजे आर्थिक सहकार्य करता येईल हे केले. संध्याकाळी 4 वाजता ग्रामपंचायतीमध्ये त्याचं वाटप होईल. आणि मी आपल्याला निश्चित सांगतो की ही जी ह्या गावामध्ये जी गुरं दगावलेली आहेत ही कुठल्या पक्षाची नाही, ती भारतीय जनता पार्टीची नाही, काँग्रेसची नाही, शिवसेनेची नाही असं नाही, तर ती शेतकऱ्या आसमान आलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे भारतीय जनता पार्टी असेल, माननीय पालकमंत्री निलेश राणे साहेब, ही सगळी मंडळी अशा वेळी प्रत्येक लोकांच्या पाठीशी राहतात. त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणून आपण संध्याकाळी त्याच्या आणि पूर्णपणे यंत्र हे पार्टी म्हणून आम्हाला सहकार्य करतात. मी माननीय पालकमंत्री आणि निलेश राणे साहेब दोघांचे धन्यवाद मानतो. राणे साहेब आणि राजन तेली साहेब आणि सगळी टीम या सगळ्यांनी जातीचे लक्ष दिलं. आणि प्रशासकीय यंत्रणा डॉक्टर देसाई साहेब आहेत स्वतः किंवा अन्य आमचे ते कांबळे आणि सगळे त्यांची जी टीम आहे एवढं चांगल्या प्रकारे काम करत आहे. लसीकरण पूर्ण केलं. अजून ते म्हणजे आपल्या कुणाला तरी एका जसं माणसावर संकट आहे तसं जनावर आलं अशा प्रकारे त्यांनी करून स्वतःहून ते जाती लक्ष येतात. मी प्रशासनाला धन्यवाद देईन, अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात. परंतु शेतकऱ्यांना सुद्धा या माध्यमातून विनंती करेन की आपल्या गुरांची काळजी घेण्यासाठी ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत ते त्यांनी पण थोडं प्रशासनाला सहकार्य करायला पाहिजे. ते करतात, भविष्यात करतील. आणि आता ग्रामपंचायतीच्या सोबत आता सरपंच आहेत की भविष्यात या गुरांना जो चाऱ्याचा प्रश्न आहे तो त्याच्यातून कसा मार्ग काढता येईल. तर त्यासाठी जे आपले जिल्हा पशुवैद्यकीय अधिकारी मार्ग काढतात त्यांना चारा पुढे वर्षभर कसा यासाठी प्रयत्न आहेत. त्याचप्रमाणे बँकेच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांची जनावरं आज मृत्युमुखी पडलेले आहेत तर त्या शेतकऱ्यांना अण्णा साहेब जे साठे यांच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज कसा देता येईल त्याचे प्रयत्न चालू आहेत. त्याचबरोबर डॉक्टर प्रसाद देवधरसुद्धा स्वतः इकडे येऊन गेला. आपली सगळी टीम या ठिकाणी काम सगळे सहकार्य करत आहेत.
मी प्रशासन निश्चित धन्यवाद देईन आणि पालकमंत्री साहेबांना आणि निलेश साहेबांना पण धन्यवाद देईन. त्यांनी आपलं स्वतःचं कुटुंब असं समजून या गावाला मदत करतायत. मी त्यांना धन्यवाद देतो आणि मीडियावालेसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे मीडिया सगळ्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. मी धन्यवाद देतो. पण ह्या चिंदरगावच्या ज्या शेतकऱ्यांच्या पाठी पूर्णपणे भारतीय जनता पार्टी निश्चितपणे उभी राहील आणि आमची पूर्णपणे टीम ह्यासाठी सहकार्य करेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.